ठिकाणी रोजगार निर्मिती करणं हा काँग्रेस पक्षाचा मुख्य अजेंडा आहे। गोव्याची सुंदरता कुठेही कमी होता कामा नये अशा दृष्टिकोनातून त्याचा प्रयत्न राहणार आहे आणि पुन्हा मुख्य प्रवाहात या गोव्याला कसा आणता येईल, कारण की आपण पाहिलं की कोरोनाच्या महामारीमध्ये जवळपास 8,500 लोक साधे ऑक्सिजन मिळाले नाही म्हणून या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत। एकीकडे मृत्यूचं तांडव चालत असताना केंद्रातलं भाजपचं सरकार असो की त्यावेळेचं गोव्यातलं आताचं गोव्यातलं भाजपचं सरकार असो, यांनी लोकांची काळजी नाही स्वतःची काळजी केली आणि म्हणून इथं मोठ्या हॉस्पिटल्स एम्सच्या दर्जाच्या हॉस्पिटल या ठिकाणी व्हावे जेणेकरून हे जागतिक पातळीमधून मोठ्या प्रमाणात येणाऱ्या लोकांची सोय आणि गोवेकरांची सोय या पद्धतीच्या व्यवस्था आरोग्य व्यवस्थामध्ये मोठा सुधार आपल्याला पुढच्या काळात करावा लागणार आहे। हे सगळं प्लॅनिंग त्याच्या माध्यमातून आमचा अजेंडा त्या पद्धतीने राहणार। तशेंच जागतिक पातळीचेर वळख आशिल्ल्यान गोंयाक स्पेशल स्टेटस मेळवून दिवपाचे उतरय तांणी हे वेळार दिलें आणि मी तुम्हाला विश्वास देतो की स्पेशल स्टेटस आमच्या गोव्याला मिळाला पाहिजे। मी गोवाकरांच्या या मताशी सहमत आहे। मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन आणि गोव्याला स्पेशल स्टेटस दिला पाहिजे, कारण की गोवा हे आमचं जागतिक पातळीवरचं एक स्टेट आहे ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जगातून लोक येतात। आखरी आमच्या देशाचा एक भाग आहे आणि म्हणून गोव्याचाही त्या लेवलवर विकास व्हावा। या गोव्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लोकांना या लोकशाहीची फळं चाखता यावी आणि ती गोड चाखता यावी आणि या दृष्टिकोनातले सगळे प्रयत्न या गोव्याच्या साठी स्पेशल स्टेटसच्या माध्यमातून व्हाव्यात ही मागणी बरोबर आहे आणि त्याचं समर्थन आम्ही करतो। गोंय राज्याच्यो सुटके खातीरच्यो मागण्यो सुमार 1.5 शतक काँग्रेसचे आदले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू हाणें काना मनार घेवंक नासलेल्यान गोंय राज्य भारता परस 15 वर्सां उसरा मुक्त जालें असो आरोप भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीन मारलो। नेरून लाल किल्ल्या वयल्यान केल्ले ते भाशण म्हटल्यारूच ताचे प्रमाण अशें मोदीन म्हटलें। म्हापशा जाल्ल्या जाहीर सभेंत ते उलयताले। देश के पहले प्रधानमंत्री पंडित नेहरू जी ने लाल किले से कह दिया था और आज आप उनका भाषण यूट्यूब पर जाकर के सुन सकते हैं। लाल किले से कह दिया था कि गोवा की मुक्ति के लिए संघर्ष कर रहे सत्याग्रहों की मदद के लिए वो फौज नहीं भेजेंगे। मतलब तुम जानो तुम्हारा काम जाने, मरना है तो मरो, जीना है तो जीनो, ये तरीका। गोवा को लेकर कांग्रेस की यही सोच पहले भी थी और आज भी है। यही कांग्रेस आज आपसे वोट मांग रही है। कांग्रेस हमेशा राज्य को अस्थिरता के रास्ते पर धकेलती आई है। कांग्रेस का जब मन चाहा यहां की सरकारों को अस्थिर कर दिया। इसलिए आज एक तरफ विकासवादी भाजपा है तो दूसरी तरफ अस्थिरतावादी कांग्रेस है। आज एक तरफ प्रमोद सावंत जैसे युवा और ईमानदार नेता है और जो खुद को मुख्यमंत्री नहीं कहते, वो हमेशा कहते हैं मैं तो मुख्य मित्र हूं। अपने आप को मुख्यमंत्री नहीं मुख्य मित्र के रूप में ही वो पहचान कराते हैं और उस प्रकार का जीवन भी जीते हैं। दूसरी ओर वो चेहरे हैं जिनका भ्रष्टाचार का पुराना ट्रैक रिकॉर्ड गोवा का बच्चा बच्चा जानता है। इसलिए गोवा की चॉइस बिल्कुल साफ है। गोवा भाजपा के साथ है। कांग्रेस कभी गोवा के पॉलिटिकल कल्चर, गोवा की आशाओं, गोवा की आकांक्षाओं, गोवा के नौजवानों के सपनों को कभी समझ ही नहीं पाई। कांग्रेस का जो इतिहास रहा है
गोवा के लोगों के जो दुश्मनी का भाव गोवा के लिए उन्होंने रखा है, वो आज की युवा पीढ़ी को जानना बहुत जरूरी है। कैसे कांग्रेस ने गोवा मुक्ति संग्राम को तबाह करने का काम किया था, मैंने इसके बारे में पूरे देश को सच्चाइयां बताई थी। बहुत से लोग इस बारे में जानते ही नहीं है कि गोवा भारत की आजादी के भी 1.5 दशक बाद आजाद हुआ था। 15 साल ज्यादा गुलाम रहने के लिए मजबूर किया गया था। मिना खणी सुरू जावंक नासलेल्यान सांखळेकाराक खूब नुकसान जाला। ताणे घेतलेले ट्रक फाटली 12 वर्सां जाली बंद आसा। ताचे हफ्ते भरून तांकां तांच्या घरकान्नीची मंगळसूत्र लेगीत विकचें पडलां आनी हे सगळे भाजप सरकारा खातीर जाला, अशी खरटिका महाराष्ट्राचे काँग्रेस आमदार नाना पातोळे हाणें केल्या। आमी निवडून दिल्लो सर्वसाधारण आमदार प्रमोद सावंत आनी प्रॉपर्टी सावंत जाला, अशी कागाळूय लोकांनी ताचे कडेन केल्ल्याची पातोळेन सांगलें। गोमंतक टीव्हीन घेतलेल्या रणनीती ह्या कार्यावळींत तो उलयतालो। मी आता या राज्याचे मुख्यमंत्री, ज्यांचा मतदारसंघ साखळी, त्या ठिकाणी मी एकदा नाही दोनदा जाऊन आलो। आणि जेव्हा मी लोकांमध्ये गेलो, प्रत्येकाच्या घरी गेलो, लोकांच्या समूहामध्ये भेटलो, तिथं त्या भागामध्ये प्रत्येकाच्या घरासमोर टिप्पर ट्रक जे उभे असतात ते मी पाहिलेत। आणि लोकांना मी विचारलं की हे सगळे ट्रक उभेच राहतात काय, आजही सुट्टी आहे? ते म्हणले नाही साहेब, गेले 10-12 वर्षापासून मायनिंगचा व्यवसाय बंद झाला आणि त्याच्यामुळे आज उपासमारीची पाळी आली। यांच्या गाड्यांच्या किस्ती द्यायच्या असतील तर बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवून विकून आम्हाला या बँकेच्या किस्ती भराव्या लागतात। आणि अशी ही परिस्थिती आज आमची निर्माण झाली। जे प्रमोद सावंत आहेत ते आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत। त्यांच्याजवळ एक वॅगनर गाडी होती, साधी छोटी गाडी होती, ज्यावेळेस ते आमदार झालेत। आज ते सगळ्यात श्रीमंत आज ते झालेत। आम्ही गरीब झालो आणि आम्ही निवडून दिलेला आमदार आज सगळ्यात श्रीमंत झाला। तो प्रमोद नाही, तो आता प्रॉपर्टी सावंत झाला। अशा पद्धतीच्या लोकांच्या भावना, जनभावना त्या ठिकाणी ऐकायला मिळाल्या। आमच्यो खबरो अश्योच चालू आसतल्यो, त्या म्हणसर घेवया एक ल्हानसो ब्रेक। पूण तुमी खंयच वचूं नाका, पळयत रावा गोमंतक टीव्ही। परत एक फाट येवकार। आता पळोवया फुडल्यो खबरो। महिला आनी बाल कल्याण मंत्री स्मृती इराणी हाची जाहीर सभा फाल्यां 11 फेब्रुवारीक सांजे वेळार 5:30 वरांचेर आख्या मडगांव कोस्ता फॅक्टरी फाटल्यान आसलेल्या खेळा मैदानाचेर जातली। मडगांवचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बाबू आजगांवकाराक हाचो प्रचार करपा खातीर ही सभा आयोजीत केल्या। गोंयांत वेंचणूक रंगांत आयल्या। सगळ्या राष्ट्रीय पक्षांचे फुडारी गोंयांत आपल्या पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचारांत मग्न आसात। जाहीर सभा घेतात, हातूंत केंद्रीय गृहमंत्री, संरक्षण मंत्री, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री तशेंच खासदार आनी आमदारांचोय आस्पाव आसा। मयेचे रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टीचे उमेदवार श्रीकृष्ण परब हाणें आपल्या प्रचाराक गती दिल्या। मये मतदारसंघांतल्यान प्रत्येक गांवांत ताणें वचून प्रचार केलो। घराघरांनी वचून लोकांच्यो घाटी भेटी घेवपाचेर भर दिलो। आपणाक लोकांचो बरो प्रतिसाद मेवता अशें ताणें सांगलें। तुमी फुडें सरात, आमी तुमच्या वांगडा आसा अशें म्हणून लोकांनी तेंको दाखयल्ल्याचें ताणें सांगलें। तशेंच हे फावट मये बद्दल घडटलोच असो विस्वासूय ताणें उक्तायलो। मये मतदारसंघात आरजीचे श्रीकृष्ण परब, आदले आमदार प्रवीण चाटये, भाजपाचे प्रेमेंद शेट, गोवा फॉवर्डाचे संतोष कुमार सावंत, आपाचे राजेश कलंगुटकार आनी हेर अपक्ष उमेदवार वेंचणूक लढयताले हे उपस्थित आसले।
केपें मतदारसंघात बदल जाय अशें काँग्रेसचे उमेदवार एल्टन डिकोस्टान प्रचारा वेळार सांगले. बरें काम करप्याक वांगडा जनता सदांच आसा अशें थळाव्या लोकांचें म्हणणें. ताची घराघरांनी प्रचार भोंवडी चालू आसा आनी तांकां लोकांचो बरो प्रतिसाद आसा अशें प्रचार भोंवडेंतल्यान दिसून येता. आतां काँग्रेसीक वेंचून हाडपाचो वेळ आयला असो उलो एल्टन डिकोस्टान मारलो. रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टीचो शिवोलेचो मतदारसंघाचो उमेदवार गौरेश शंकर मांद्रेकारान राया आनी पार्थोवाडो शिवोलेंत प्रचार केलो. आपणाक लोकांचो खूब बरो प्रतिसाद मेळटा. तुमी फुडें सरात, आमी तुमच्या वांगडा आसा अशें म्हणून लोकांनी तेंको दाखयल्ल्याचें ताणें सांगलें. तशेंच हे फावट शिवोलेंत बदल घडटलोच असो विस्वासूय ताणें उक्तायलो. रेव्होल्युशनरी गोवन्साचे 38 उमेदवार हे फावट गोंयभर वेंचणूक लढयतले. फुटबॉलाचेर मत मारून आमचो सरकार घडोवपाक आमकां मजत करात अशें आव्हानूय गौरेशान ह्या वेळार गोंयकारांक दिलें. आयज आमी आमचो सेकंड रावंड वीथ कॅन्डिडेट आमी राय शिवोले तशेंच आमचे पोर्तवाडो शिवोले हे आमी चालू केल्ले. आमकां रिस्पॉन्स लोकांचो बरो गावल्लो आसा. तशेंच आमकां लोकांनी सांगलां तुमी सरा फुडें, आमी तुमच्या वांगडा आसा. सो हांव मागता आमच्या लोकां कडेन, शिवोले कॉन्स्टिट्युएन्सीच्या लोकां कडेन की हे फावटी बदल घडोवपाचो आहा आमच्या शिवोले कॉन्स्टिट्युएन्सीन आनी आमकां रेव्होल्युशनरी गोवन्साचे सीट तशेंच आमचे गोंयभर आमचे रेव्होल्युशनरी गोवन्स पार्टी आमची कंटेस्ट करता 38 सिटां. आमकां फुटबॉलाचेर मत मारून आमचो सरकार घडोवपाक आमकां मदत करा. तशेंच वोट फॉर फुटबॉल. गोंयच्या विधानसभा वेंचणुकेंत कितें जाता तें पळोवपाची उमळशीक म्हाकाय आसा. ही विधानसभा वेंचणूक राजकीय नदरेन गोंया खातीर खूब म्हत्वाची आसतली अशें इस्रायलाचो कावन्सल जनरल कोबी शोशानीक हाणें सांगलें. गोंयच्या सोबीत शीतळ सैमीक लागून आपूण खूब फावट हांगा आयिल्ल्याचें. पुराय जगांतल्या लोक गोंयचे सैम आनी हांगचे दर्यावेळे पळोवपाक येतात अशें ताणें ह्या वेळार सांगलें. This day we are celebrating 30 years of full diplomatic relations between India and Israel. And I think the most important thing right now between Israel and Goa, that Israeli tourists will come back very soon to the beautiful beaches of Goa, which I personally like very much. I was here several times before. And I think that it's a good sign that India opened the gates without quarantine for tourists coming from Israel and from all over the world to see the beautiful water, sand and hotels in Goa. And this is something that I'm trying to promote. I hope that they will not make a lot of problems, but I'm sure that they will enjoy it. A lot of people love Goa very much, and I hope that they will come and visit from tourist point of view. From business point of view, from cooperation point of view, we will try to promote some centers of excellence in agriculture and in water, and I hope that there is a lot of fields of cooperation between the two beloved states. And we hope to be here again and again. I'm looking forward to see what's going on in the election. It's fascinating me. I think it's a very interesting election. I think it's not interesting only in Goa. It's everybody look at this election in a very open eyes to see what's going on here. It's politically wise, it's a very important election. गोंयच्या पर्यटन वेवसायांक फाटल्या दिसांनी कोरोना महामारीचो व्हड धपको बसलोलो. तशेंच आतां विधानसभा वेंचणुके खातीर लागलेल्यो 45 दिसांच्या आचारसंहिते खातीर परत एकदा पर्यटन वेवसायांक धपको बसला. वेंचणुके खातीर 12 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी मेरेन 12 हॉटेलां आस्थापनां बंद आसतलीं. ताका लागून 14 फेब्रुवारी गोंयकारां खातीर ड्राय व्हॅलेंटायन्स डे जातलो. ह्या खातीर पर्यटन वेवसायाचें खूब लुकसाण जाल्लें दिसून येता.
भाजप सरकारान गोंय विकलें असो आरोप कर्नाटकांतल्यान आयिल्ले काँग्रेसीचे प्रचार आमदार डॉक्टर अंजली निंबाळकरान केला. कर्नाटका भाशेन गोंयांत जतिविधी राजकारण जायना ही बरी गजाल अशें मत डॉक्टर अंजलीन उक्तायलां. संतोष कुमार सावंताक विधानसभेचे वेंचणूक जिखोवन दियात अशी मागणी थळाव्यां कडेन तिणें केल्या. मये मतदारसंघांत गोवा फॉवर्डाची पत्रकार परिशदेंत ती उलयताली. न कोणाला घाबरता तुमच्या सगळ्यांची सेवा करायची संधी त्यांना द्यावी ही एक तुमच्या समोर विनंती करायला मी आली आहे. तुमच्या मयम कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये मला माहितीप्रमाणे 7 पंचायती आहेत. जवळजवळ सर्व धर्माची लोक आहेत, सर्व जातीची लोक आहेत. त्याच्यात मराठा पण आहेत, भंडारी पण आहेत, मुस्लिम आहेत. म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे सगळे मिळून तुम्ही सगळेजण राहतात. पण आज आमच्या कर्नाटकातच तुम्ही बघितलं तर BJP वाले इलेक्शन आले की धर्माच्या नावाखाली लोकांना फोडत चाललेले आहेत. आमचा पक्ष ज्याच्याबरोबर आम्ही संघटना केलेली आहे या इलेक्शनसाठी, गोवा फॉरवर्ड ह्या पार्टीबरोबर, त्यांनी सुद्धा आमच्या विचारांबरोबर सहमत आहे. म्हणूनच त्यांच्याबरोबर आम्ही सहमती होऊन सर्व जाती धर्मियांना एकत्र घेऊन लोकांच्या कल्याणासाठी जे काम करता येईल ते गोवा फॉरवर्ड पार्टी आणि काँग्रेस पक्ष निश्चितच मयमच नाही तर पूर्ण गोवामध्ये करून दाखवते. त्याच्यात मला तरी शंका नाही, तुम्हीही शंका ठेवू नका. कारण गेल्या 5 वर्षात BJPने काय केलेलं आहे, जरा कमी पूर्ण गोवा विकून खाल्लेला आहे ह्या लोकांनी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही आणि चुकीचं सुद्धा ठरणार नाही. तर आमची आयची बुलेटिन हांगासरूच काबार जाता. हांव अलिशा मेनेझीस तुमचे कडल्यान निरोप घेता. पूण तुमी आनीकूय अश्यो बातम्यो मेळोवपा खातीर पळयत रावा गोमंतक TV.